नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? लक्ष्मी झोम कुकिंगमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे। आज खास नॉनव्हेज लवरसाठी गटारी स्पेशल 2 नॉनव्हेजच्या मस्त झणझणीत आणि तर्रीदार अशा रेसिपी घेऊन आलेली आहे। आजचा हा व्हिडिओ नॉनव्हेज लवरसाठी खास असणार आहे, कारण ज्या लोकांना नॉनव्हेज खायला खूप जास्त आवडतं, झणझणीत तर्रीदार मटन चिकन ज्यांना खायला आवडतं त्या लोकांसाठी हा व्हिडिओ खास असणार आहे। तर त्या लोकांनी हा व्हिडिओ नक्की बघा। बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की आम्ही बनवलेल्या नॉनव्हेजच्या रस्स्याला पाहिजे तसा रंग नसतो, पाहिजे तशी तर्री येत नाही। तर त्यासाठी रश्श्याला तर्री येण्यासाठी आणि रश्श्याचा रंग खूप छान येण्यासाठी, तो ढवळल्यानंतर पांढरा न दिसण्यासाठी खास स्टेप बाय स्टेप वाटणाची अशी रेसिपी घेऊन आलेली आहे। अशा प्रकारच्या वाटणामुळे रश्श्याला खूप छान कलर येतो, तरी सुद्धा छान येते आणि रस्सा खायला टेस्टी बनतो। तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी या स्पेशल रेसिपीसाठी घेतलेली आहे ते बोकडाची मुंडी, म्हणजेच आजच्या या व्हिडिओमध्ये बोकडाची मुंडी आणि भेजा फ्रायची रेसिपी शेअर करणार आहे। तुम्ही या ठिकाणी मटन सुद्धा घेऊ शकता। आम्ही ही बोकडाची मुंडी मटन शॉपमधूनच कट आणि क्लीन करून आणलेली आहे। घरी आल्यानंतर 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे। यामधला भेजा मी सेपरेट काढून घेतलेला आहे, कारण याची सेपरेट रेसिपी सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे। चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया। सर्वात आधी आपण मुंडीच्या मटणाला मॅरिनेट करून घेऊया। यासाठी चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे। या स्टेजला मी मीठ कमीच घालते, कारण रश्श्यामध्ये सुद्धा मीठ घालावं लागणार आहे। यानंतर इथे पाव चमचा हळद घातली आहे। यानंतर इथे घेतलेली आहे 1 ते 2 चमचा हिरवी पेस्ट। या पेस्टमध्ये आलं लसूण मिरची कोथिंबीर असं वाटून घेतलेलं आहे। जवळपास इथे 1.5 किलो मुंडीचं मटण आहे, त्यासाठी मी ही 2 चमचे हिरवी पेस्ट घेतलेली आहे। आता सगळं साहित्य मिक्स करून घेऊन या मुंडीच्या मटणाला मॅरिनेट करत ठेवायचं आहे। अर्धा तास तरी आपण या मुंडीच्या मटणाला मॅरिनेट करत ठेवूया। तोपर्यंत आपण यासाठी लागणारं स्पेशल वाटण तयार करून घेऊया। मसाला भाजायसाठी मी इथे लोखंडी तवा घेतलाय। लोखंडी तव्यावर भाजलेला मसाला खूप छान भाजला जातो, त्याचा टेस्टही छान येतो आणि मसाल्याला कलर सुद्धा छान येतो। तर आधी 2 ते 3 मिनिटं तवा मस्त गरम करून घ्यायचा मीडियम गॅसवरती। त्यानंतर मी इथे 2 मोठे कांदे असे पातळ स्लाइसेसमध्ये कट करून घेतलेत, म्हणजे उभे चिरून घेतलेत। लोखंडी तव्यावर भाजण्याचा एक फायदा असतो की मसाल्याला टेक्स्चर सुद्धा छान येतो आणि मसाला मस्त खरपूस भाजला जातो। यामध्ये आपल्याला आता तेल वगैरे घालायचं नाहीये, कांदा आपल्याला असाच बिना तेलाचा खरपूस भाजून घ्यायचा आहे। त्यासाठी 1 ते 1.5 मिनिट असाच पसरून ठेवायचं आहे। नंतर याला असा मिक्स करत जायचं आहे आणि सेम प्रोसेस फॉलो करून कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता बिना तेलाने सुद्धा कांदा मस्त भाजला जातो लोखंडी तव्यावरती आणि त्याचा स्मोकी असा फ्लेवर खूप छान लागतो। 3 ते 4 मिनिटं मीडियम गॅसवरती कांदा मस्त लालसर परतून घेतला। तुम्ही बघू शकता बिना तेलाचा सुद्धा कांदा मस्त परतला गेलाय, छान स्मोकी असा स्मेल येतोय। आता मध्यभागी मी थोडीशी गॅप करून यामध्ये 2 चमचे तेल गरम करत ठेवले आणि त्यामध्ये आपल्याला आता हे खडे मसाले घालायचे। यामध्ये मी दगडफूल घेतले, धन जिरे, स्टारफूल घेतलाय, जावित्री घेतले, मोठी विलायची आणि दालचिनी घेतले। मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आता या तेलामध्ये आपल्याला अर्धा ते 1 मिनिट हे खडे मसाले असे परतून घ्यायचे, भाजून घ्यायचे। अर्धा ते 1 मिनिट खडे मसाले तेलात मस्त भाजून घेतलेत, छान सुगंध सुटलाय आणि आता कांदा सुद्धा यामध्ये मिक्स करून थोडासा अजून परतून घ्यायचा आहे। जेवढा आपण मसाला छान खरपूस भाजून घेऊ तेवढा रश्श्याला कलर सुद्धा छान येतो आणि टेस्ट सुद्धा छान येतो। रस्सा पांढरा असा किंवा पिवळट दिसत नाही। यानंतर मी ते अर्धा चमचा खसखस आणि अर्धा चमचा तीळ घेतले। यानंतर 1 मोठा चमचा भाजलेला सुकं खोबरं घेतलंय। सुकं खोबरं मी भाजून रेडी करून ठेवते, म्हणजे ऐनवेळी आपल्याला पटकन ते वापरता येते। आता परत आपल्याला 1 ते 1.5 मिनिट हा मसाला मीडियम गॅसवरती छान खरपूस आणि लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। तर इथे आपला मस्त खरपूस लालसर असा मसाला भाजून तयार झालेला आहे। आता गॅसची फ्लेम मी इथे बंद केली आणि मसाला आपण एका वेगळ्या ताटामध्ये काढून घेऊन त्याला थंड करत ठेवायचं आहे। 5 ते 7 मिनिटं झाली की मसाला थोडासा थंड होईल आणि त्यानंतरच ते वाटून घ्यायचं आहे। तर आता इथे मी मिक्सर जारमध्ये मसाला काढून घेतला आहे। यामध्ये आता 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालायच्या, कारण आपण चिकनला सुद्धा आलं लसणाची पेस्ट मॅरिनेशनच्या वेळी घातली होती, म्हणून इथे थोडंसं कमीच घालते। आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलाय आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची। आता इथे आपल्याला 1 ते 1.5 कप पाणी घालून मस्त बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे। पाणी जर लागलंच तर आपण यामध्ये घालू शकतो, जसं पाणी लागेल तसं पाणी घालून एकदम बारीक अशी फाईन पेस्ट तयार करून घ्यायची। मसाला जेवढा छान बारीक वाटेल तेवढंच रसाला त्याचा घट्टपणा येतो आणि खडे मसाल्यांची सुद्धा चव वाटणामध्ये छान उतरते। तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता या वाटणाला किती मस्त काळा असा कलर आलेला आहे।
एरवी आपण घाई गडबडीत मसाला भाजतो आणि तो वाटल्यानंतर किंवा बारीक केल्यानंतर त्याचं वाटण तयार केल्यानंतर त्याचा पांढरा कलर दिसतो, म्हणजेच आपण मसाला चांगला भाजत नाही। अशा प्रकारे मसाला मस्त वेळ देऊन थोडासा चांगला खरपूस भाजून घ्या, तर त्याचं वाटणसुद्धा मस्त काळ्या कलरचं होतं आणि रश्श्याला त्याचा टेस्ट तर छान येतोच, पण कलरसुद्धा छान येतो, मसाला छान तर्रीदार बनतो। आपलं मस्त असं वाटण तयार झालेलं आहे। तर यानंतर आपल्याला मटण शिजवून घ्यायचं आहे। मटण शिजवण्यासाठी मी इथे कुकरचा वापर करते आणि यामध्ये आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं मुंडीचं मटण आहे ते घालायचं आहे। हे मटण शिजवताना कुकरमध्ये पाणी घालायचं नाही आहे, कारण मटणाचं जे अंगचं पाणी सुटते त्यामध्येच आपल्याला ते शिजवायचं आहे आणि याचं झाकण बंद करून आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या येईपर्यंत मीडियम गॅसवरती हे मटण छान शिजवून घ्यायचं आहे आणि कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये मटण छान शिजला जातो। तर 2 ते 3 शिट्ट्या मी कुकरच्या घेतल्यात आणि मटण छान शिजवून घेतले। पूर्ण प्रेशर रिलीज झाल्यानंतर मी झाकण इथे खोललेलं आहे, तर आपलं मटण व्यवस्थित शिजलेलं दिसते। आता या मटणाला बाजूला ठेवून आपण फोडणी घालून घेऊया। तर रस्स्यासाठी मी इथे 2 मोठे चमचे तेल गरम करत ठेवलेलं आहे। तेल छान मीडियम गॅसवरती 2 मिनिटं गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेजपत्ता। तर फ्रेंड्स, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, सोबत बेल बटन दिलेलं आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवीन रेसिपीचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील। यानंतर इथे गॅसची फ्लेम थोडी कमी केली आहे आणि इथे घातलेला आहे 1 मोठा बारीक चिरलेला टोमॅटो। टोमॅटो छान बारीक चिरून घातला की तो तेलामध्ये लवकर सॉफ्ट होतो आणि सर्वात आधी मी इथे टोमॅटो शिजवून घेते, कारण तेलामध्ये टोमॅटो लवकर शिजतो, तो मशी होतो आणि एकदा का मसाले घातले की टोमॅटो व्यवस्थित शिजत नाही। आता यानंतर मी इथे घातलेला आहे पाव चमचा हळद। मॅरिनेशनमध्ये सुद्धा आपण हळद घातलेली होती, म्हणून आता इथे कमी घातली। यानंतर मी इथे घेतलेला आहे 1.5 चमचा घरगुती लाल तिखट। मसाल्यांची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। मॅरिनेशनच्या वेळी जी हिरवी पेस्ट घातली होती त्यामध्ये सुद्धा मिरची होती, म्हणून मी इथे मसाला थोडा कमीच घातला आहे। त्यानंतर पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे। तुम्ही पाहिजे तर या ठिकाणी बेडगी मिरची सुद्धा घालू शकता किंवा तुमच्या मसाल्यांमध्ये ऑलरेडी मिक्स असेल तर वरून नाही घातली तरी चालेल। 1 ते 1.5 मिनिटं मसाले छान टोमॅटोसोबत परतून घ्यायचे आहेत, त्यामुळे त्याचा कच्चा स्मेल निघून जाईल। मसाले छान परतून झालेले आहे, सुगंधसुद्धा मस्त सुटलेला आहे। तर आता यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते घालायचं आहे। तुम्हाला रस्सा किती घट्ट किंवा पातळ ठेवायचा आहे त्यानुसार तुम्ही वाटणाची क्वांटिटी ॲडजस्ट करू शकता। तर इथे मी 3 ते 4 चमचे वाटण घातलेलं आहे। आता गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी ठेवायची आणि हे वाटण या तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि फक्त 1 ते 1.5 मिनिटं परतून घ्यायचं आहे, कारण वाटण आपण हे ऑलरेडी छान मस्त खरपूस भाजून घेतलेलं होतं, तर त्यामुळे आपल्याला हे परत जास्त शिजवायची गरज नाही। फक्त तेलामध्ये 1 ते 1.5 मिनिटं परतलं आणि तेल सुटलं की आपलं हे मसाला छान शिजून तयार आहे असं समजायचं। तर आता झाकण ठेवून मी 1 ते 1.5 मिनिटं वाफ काढून घेतली आहे, तेलसुद्धा सुटलेलं आहे। तर आपला मसाला इथे मस्त व्यवस्थित शिजलेला आहे। यामध्ये आता आपल्याला थोडासा गरम मसाला घालायचा आहे। तर मी ते 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि अर्धा गरम मसाला मी आता आधी घालणार आहे आणि बाकीचा उरलेला गरम मसाला आपण शेवटी घालूया, म्हणजे त्याचा फ्लेवर टिकून राहतो। तर आता हा मसाला मी बाजूला ठेवते। परत एकदा मिक्स करून अर्धा मिनिटाला असं परतून घ्यायचं आहे। आता यामध्ये आपल्याला जे शिजवलेलं मुंडीचं मटण आहे ते घालायचं आहे। यामधलं पाणीसुद्धा आपल्याला इथेच घालायचं आहे। पाणी आपल्याला वेगळं काढून किंवा फेकून द्यायचं नाही आहे, त्या पाण्यामध्ये सुद्धा टेस्ट असतो। अजून मी इथे चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालते, कारण आपण इथे रस्सा करणार आहोत। मॅरिनेशनच्या वेळी सुद्धा मीठ घातलं होतं, तर त्याचा अंदाज घालूनच मीठ घालायचं आहे। मीठ घातल्यानंतर आपण या मसाल्यामध्ये हे मुंडीचं मटण मिक्स करून घ्यायचं आहे। मटण हे ऑलरेडी चांगलं शिजलेलं आहे, फक्त आपल्याला इथे 10 मिनिटं हे अजून या मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे मसाल्याचा टेस्ट या मटणामध्ये उतरेल। मसाला छान मिक्स करून झालेला आहे मुंडीच्या मटणामध्ये। आता यावरती झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटं मस्त वाफ काढून घ्यायची। मध्ये एकदा मिक्स करायचे, ज्यामुळे वाटण खाली करपणार नाही किंवा चिकटणार नाही। 5 ते 6 मिनिटं झालेली आहे, मध्ये मी एकदा मिक्स केलेलं होतं। आता आपल्याला यामध्ये रस्सा करायचा आहे, तर रस्स्यासाठी मी बाजूला पाणी गरम करत ठेवलेलं होतं। कोणत्याही नॉनव्हेजच्या रेसिपीमध्ये रस्सा बनवायचा असेल तर त्यासाठी गरमच पाणी घ्यायचं, त्यामुळे जी कुकिंग प्रोसेस आहे ती कंटिन्यू चालू राहते आणि मसाल्यांचा टेस्ट आहे तो चेंजसुद्धा होत नाही। इथे तुम्ही बघू शकता, गरम पाणी घातल्यामुळे रश्श्याला लगेच उकळी यायला लागली आहे आणि यामुळे राहिला चुला जो कच्चेपणा आहे मटणाचा तो सुद्धा निघून जातो, म्हणजे मटण शिजलं जातं लवकर। तर आता आपल्याला 5 ते 6 मिनिटं परत या रश्श्याला शिजू द्यायचं आहे। गॅसची फ्लेम आता मी मीडियम केली आहे आणि यामध्ये थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घातली आहे। आता रश्श्याला एका साईडला आपल्याला उकळी येऊ द्यायचं आणि 5 ते 6 मिनिटं शिजू द्यायचं आहे। तोपर्यंत आपण बाजूला भेजाची रेसिपी बघून घेऊया।
भेजाची आपण आज साधी सोपी पण तेवढीच वाटण न घातलेली टेस्टी अशी रेसिपी बघणार आहोत। तर या ठिकाणी मी 2 चमचे तेल गरम करत ठेवलेलं आहे। तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा तेलावरती हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। सोबतच मी ते 1 चमचा हिरवी पेस्ट घालते, म्हणजे आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घातली आहे। ती सुद्धा आपल्याला अर्धा ते 1 मिनिट कांद्याबरोबर छान परतून घ्यायची आहे कच्चा स्मेल जाईपर्यंत। यानंतर मी इथे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा टोमॅटो बारीक कट करून घातलेला आहे, तो सुद्धा आपल्याला या कांद्यामध्ये परतून घ्यायचा आहे सॉफ्ट होईपर्यंत। आता आपल्याला यामध्ये ड्राय मसाले घालायचे आहेत। अर्धा चमचा घरगुती लाल तिखट घातले, पाव चमचा हळद घातले आणि पाव चमच्यापेक्षा कमी थोडीशी मी इथे काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे। आता हे मसाले सुद्धा आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत। सोबतच मी इथे अर्धा चमचा गरम मसाला सुद्धा घातलेला आहे। या रेसिपीमध्ये आपल्याला वाटण घालायचं नाही आहे, वाटण न घालता सुद्धा ही रेसिपी खूप छान लागते। तशी ही रेसिपी बिना वाटणाचीच बनवली जाते। आता ड्राय मसाले परतून झाले आहेत तेलामध्ये। यानंतर मी इथे कांदा टोमॅटोची पेस्ट घातली आहे, 2 ते 3 चमचे इथे आपल्याला पेस्ट घालायची आहे। आता ती सुद्धा या तेलामध्ये आपल्याला 1 ते 1.5 मिनिटं परतून घ्यायची आहे। कांदा टोमॅटोची पेस्ट सुद्धा या ठिकाणी छान परतून झालेली आहे, तेल सुद्धा सुटलेलं आहे। आता आपल्याला इथे क्लीन केलेला भेजा घालायचा आहे। भेजावरची पातळ प्लास्टिक सारखी लेअर असते, म्हणजे पापुद्रा असतो, तो काढून घ्यायचा आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे। आता ते सुद्धा या मसाल्यामध्ये घालून मस्त व्यवस्थित परतून घ्यायचे। चवीप्रमाणे या ठिकाणी मीठ घालायचं आहे। या बोकडाच्या भेजाला शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी वाफेवरती 2 ते 3 मिनिटांमध्ये शिजून तयार होतो। खायला अगदी सॉफ्ट आणि मलाईसारखा लागतो। तर आता मीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे। तर कढईने आपल्याला फक्त थोडंसं पाणी घालायचं, अर्धा ग्लास, आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि 2 ते 3 मिनिटं यावरती झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे। बाजूला आपण जो मटणाचा रस्सा शिजत ठेवलेला होता त्याला छान उकळी आलेली आहे। आता गॅसची फ्लेम इथे मी बंद करते, कारण रस्सा आपला आधीच चांगला उकळलेला आहे आणि मटण सुद्धा व्यवस्थित शिजलेलं होतं। तर गॅसची फ्लेम इथे मी बंद केलेली आहे। वरून अजून परत एकदा आपण हिरवीगार कोथिंबीर घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया। तर इथे आपला झणझणीत तर्रीदार मुंडीच्या मटणाचा रस्सा तयार आहे। तुम्ही बघू शकता रश्श्याला किती छान कलर आलेला आहे। रस्सा कुठेही पांढरा किंवा पिवळट दिसत नाही आहे, एकसारखा लाल भडक मस्त कलर आला आहे। ज्याप्रमाणे मी तुम्हाला वाटणाची रेसिपी सांगितली आहे तशा प्रकारे वाटण बनवून तुम्ही कोणत्याही प्रकारचं नॉनव्हेजची रेसिपी बनवलीत किंवा रस्सा बनवला तर त्याला कलर मात्र खूप छान येईल आणि तरीसुद्धा खूप छान येते। तर इथे आपला झणझणीत मुंडीचा रस्सा तयार आहे। याला झाकण ठेवून आपण असंच रेस्ट करू देऊया, म्हणजे जी गेलेली तर्री आहे ती परत येईल थोड्या वेळाने। बाजूला इथे 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत। झाकण ठेवून मीडियम गॅसवरती भेजा सुद्धा छान शिजवून घेतलेला आहे। अगदी वाफेवरती हा भेजा शिजून तयार होतो। अर्धा मिनिट यामधलं थोडंसं पाणी सुकू द्यायचं आहे, म्हणजे आपल्या इथे भेजा सुद्धा तयार होईल। वरून थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे। गॅसची फ्लेम आता आपल्याला बंद करायची आहे। खूप छान कलर आलेला आहे आणि मस्त सुगंध सुद्धा सुटलेला आहे। अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण या भेजा फ्रायची रेसिपी बनवलेली आहे। जसं की तुम्हाला सांगितलं होतं अशा प्रकारे रेसिपी फॉलो करून वाटण तयार करा, तर तुमच्या सुद्धा मटणाच्या रस्स्याला मस्त झणझणीत अशी तर्री येईल। हा रस्सा मिक्स करून बघितल्यानंतर तुम्ही बघू शकता रश्श्याला एकसारखा रंग आलेला आहे। रस्सा कुठेही पांढरा दिसत नाही आणि तरी सुद्धा खूप जबरदस्त आलेली आहे। तुम्ही सुद्धा अशा प्रकारे रेसिपी फॉलो करून वाटण बनवा आणि झणझणीत गावरान पद्धतीने अशा प्रकारे मटण किंवा चिकन बनवा। तुमची सुद्धा रेसिपी परफेक्ट होईल, रस्स्याला मस्त तरी येईल आणि रस्स्याचा कलर सुद्धा छान होईल। आणि अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली भेजा फ्रायची रेसिपी सुद्धा तुम्ही बनवून बघा, तुमच्या घरी सगळ्यांना ही रेसिपी नक्की आवडेल। तर मंडळी, मग ट्राय करताय ना येत्या गटारी पौर्णिमेला ही रेसिपी, किंवा तुम्हाला घरी काही झणझणीत पावसाळ्यात खायचं मन करत असेल तर ही रेसिपी नक्की बनवा। आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये शेअर करायला सुद्धा विसरू नका। आणि महत्त्वाचं म्हणजे मंडळी, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा। सोबत बेल बटन दिलेलं आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवीन रेसिपीजची अपडेट तुम्हाला मिळत राहतील। चला तर परत भेटूया अशाच एका झणझणीत आणि तर्रीदार रेसिपीसोबत। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा। थँक्स फॉर वॉचिंग, कीप सपोर्टिंग।